हाय हॅलो नमस्कार सगळ्यांना गुड मॉर्निंग. तर मी आहे अणू आणि तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे अणूज कॉर्नर. तर तुम्ही बघत असाल की हे मिरवणूक कसली चालू आहे ते. तर आमच्या इकडे श्रावणाच्या पहिल्या शनिवारी ना काणूबाई माता ह्या बसवल्या जातात, बसतेचंच आहे. म्हणजे प्रत्येकाच्या घरी असतात असं नाही आहे. ते मला वाटतं ते देवानुसार किंवा आपण म्हणतो परंपरेनुसार आलेले असतात, बस त्यानुसार असतात. तर शनिवार रविवार आणि 2 दिवस असतात आणि सोमवारी त्यांचं विसर्जन असतं. तर बस सोमवारी त्यांचं विसर्जन होतं आणि त्याच्याच त्या मिरवणूक चालू होत्या एकामागून एक. आणि मी माझा आज नंबर होता श्लोकला शाळेतनं आणण्यासाठीचा. तर बस त्याला पण मी घेऊन येत होती शाळेतनं. श्लोकला शाळेतनं आणल्यानंतरसुद्धा बघू शकता तुम्ही एक दुसरी मिरवणूक आलेली होती. दिवसभर म्हणजे सकाळी 9-10 वाजेपासून चालू होतं हे एकामागून एक येतच होत्या. तर सोमवार हा माझ्यासाठी असं वाटत होतं की एकदम सोमवारी उपवास होता, माझा तरी होता, यांचा पण होता. पण यांचा कॉल आलेला की मला थोडा त्रास होतो आहे म्हणून मग त्याच्यासाठी साईडला साधी खिचडी जी म्हणतो आपण ती लावली. आणि इकडे साईडला बघताय तुम्ही मी चणे केले. सकाळी टिफिनला श्लोकला पण करून दिले होते आणि दुपारी पुन्हा मी ते केले होते. अभिला बरं नव्हतं म्हणून म्हटलं चला मग साधी खिचडी लावली होती दुपारी. आणि बस तिघांचा स्वयंपाक हा दुपारी झाला होता. आणि हा जो बघताय तुम्ही हा माझा सायंकाळचा आहे स्वयंपाक. मी डाळ भातचा कुकर लावलेला आहे आणि साईडला तुम्ही बघताय की मी आपण जी घोटलेली हिरवी मिरचीची जी वांग्याची भाजी करतो बस त्याचीच मी या ठिकाणी तयारी करून घेत होती. अद्रक लसूण आणि हिरवी मिरची मी पेस्ट करून घेतली थोडीशी आणि बस त्यालाच मी अद्रक लसूण आणि जिरं मोहरीची फोडणी दिली. थोडंसं दाण्याचं कूट मीठ लावून दिलं आणि छोट्या कुकरला मी ते एक शिट्टी घेऊन घेतली त्याची. आणि पुन्हा तुम्ही बघताय अजून एक दुसरी भाजी चालू होती माझी, तर गिलके होते. तर यांना नाही आवडत म्हणून मग त्यांच्यासाठी थोडीशी गिलक्याची भाजी मी बनवली. त्याने साधे सिंपल फोडणी दिली होती. तर वर आपली कुकरमधली जी वांग्याची भाजी होती रेडी होती. आणि साईडला आपला वरण भाताचा जे कुकर आहे तो पण झालेला होता, भातही झालेला होता. आणि बस वरणाला माझी जी फोडणी होती ती चालू होती. तर काणबाई माता ज्या असतात त्या आमच्या इकडे असतातच, श्रावणात येतात. कुणाच्या पहिल्या शनिवारी असतात श्रावणाच्या, म्हणजे पहिल्या सोमवारी असतात, तर कुणाच्या दुसऱ्या असतात. तर खूप छान वाटतं. मिरवणूक येत असतात, जात असतात दिवसभर. आणि पूर्ण म्हणजे ज्याच्या घरी असतात त्याच्या घरी सगळे पाहुणे मंडळी आलेले असतात आणि वातावरण खूप वेगळं असतं ना, त्यामुळे खूप छान वाटतं. आणि इथून मी तुम्हाला बोलली होती की सगळे सण चालू होतात, तर बस सगळे सण हळूहळू येत आहेत. तर बस मी या ठिकाणी तुम्ही बघताय की मी एका परातीत गव्हाचं पीठ घेतलं आहे आणि थोडासा रवा त्यात मिक्स केला आहे. चवीनुसार मीठ, ओवा आणि आपण जो खाण्याचा सोडा असतो तो टाकला आहे, जिरं, हळद. तर या ठिकाणी मी हे कणिक जे मळते तर ते आहे बट्टींचं. तर श्रावणामध्ये सोमवार सोडताना वरणबट्टी हे करावे आणि त्यावर उपवास सोडावा असं म्हणतात. कारण की बट्टी ही जी आहे ती महादेवाला प्रिय आहे असं म्हटलं जातं. तर आमच्या इकडं तरी सहसा वरणबट्टी किंवा हा स्वयंपाक जास्त जास्त प्रमाणात असतो. म्हणून म्हटलं चला आणि बरेच दिवस झाले होते केल्या पण नव्हत्या, मुलांना आवडतातच. तर म्हणून मग मी तो स्वयंपाक करत होती. आणि तुम्ही म्हणाल की एवढ्या लवकर का, तर मी हा 4:30-5ला स्वयंपाकाला लागली होती दुपारी सगळं आवरून. कारण की सोमवार जो आहे तो जवळजवळ मला वाटतं की असं म्हणतात की सायंकाळी सोडायचा असतो, कारण दिवसभर पूर्ण कळकळीत उपवास असतो. मी कुठल्याही प्रकारची फराळ म्हणजे काय कोणी करतच नाही, फराळ साबुदाणा वगैरे हे कधी करत नाही. आईकडे होती मी, आईकडेही कधी करत नव्हतो आणि इकडे सासरी पण कोणीच करत नाही. म्हणजे आम्ही उपवास करतो तर डायरेक्टली आम्ही 3-4ला स्वयंपाकाला लागतो आणि 6 वाजेपर्यंत आम्ही उपवास सोडून घेतो. दर सोमवारी हे असंच असतं. तर बस या ठिकाणी बघा मी परातीवर खूप मोठी अशी परातीच्या साईडची पोळी करून घेतली आणि एक एक पूळ अशी वाळत जाते आणि प्रत्येक पुळला जे येते मी
तेल लावते. तेल लावत जायचं आणि पोळी जी आहे ती अशी वाळत जायची. तेल लावल्याने ना ते प्रत्येक पूड जे आहे ना तर ते खूप असे सुटतात, मोकळे होतात एकमेकांना ना, असं चिपकून नाही बसत. ज्यावेळेस आपण वाफवल्यानंतर तळायला घेतो ना त्यावेळेस तुम्ही पुढे तर बघालच. तर बस मी यातनं 2 साईड करून घेतलेले. बस असं एकामेकात आत असं ना वाळत जायचं. जसं आपण एखादे पण कणकेचा गोळा कसा करतो गोल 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 बस चेंडूसारखा, तसा वाळत जायचा आणि गोल गोल एकदम हलक्या हाताने करत जायचं. खूप प्रेस देऊन किंवा जोर देऊन नाही करायचं आहे. हलक्या हाताने प्रेस द्यायचा आणि बस चाळणीवर वाफत ठेवून द्यायचा आहे. तर याप्रमाणे मी सगळे जे कणिक आहे त्याची मी बट्टी जी आहे ती घडून घेते. बट्टी करणं हे म्हणजे 2-3 प्रकार आहेत त्याची. ही आपण म्हणतो लाटून केलेली बट्टी आणि वाफवलेली बट्टी. एक असते आपण सेम याच प्रकारे करतात, पण लाटून नाही घेत ते. हातावर थोडीशी मोठी करायची, त्याला तेल लावायचं. मी ज्याप्रमाणे आत कणिक टाकते गोल गोल करते ना, सेम त्याप्रमाणे करतात. आणि पाणी उकळलेलं असलं ना तर त्या उकळत्या पाण्यात त्याला टाकून देतात. म्हणजे उकळलेली बट्टी जी म्हणतो आपण ती असते. आणि तर बस या ठिकाणी बा आपल्या सगळ्या ज्या बट्ट्या आहेत ना त्या लावून झालेल्या आहेत. हे बा 1 2 3 4 5 6 7 8 तेवढ्या कणकेचे 8 झाले ना. आता एका याचे आपल्याला 4 बनवायचे. तर टायमिंग दाखवते. हे पा 6 वाजले. आता आपण स्वयंपाकाला कधी लागलो होतो 5 वाजता, कंप्लीट 5ला लागलो होतो, कंप्लीट 6ला आपला स्वयंपाक झाला आहे. आता फक्त हे 15 मिनटं आपल्याला वाफवून घ्यायचे आणि वाफवल्यानंतर थोडं गार झालं तर आपल्याला हे तुपात नाही तर तेलात तळून घ्यायचं आहे. तर आपला स्वयंपाक ऑलमोस्ट सगळा झाला आहे. पा भात, ही वांग्याची भाजी घोटलेली हिरवी मिरचीची, वरण आणि यात आहे गिलक्याची भाजी. तर एका तासात आपलं एवढा स्वयंपाक जो आहे तो झाला आहे. आता फक्त आपल्याला हे तळून घ्यायचं आहे. तर चला, तर आपले हे वाफून झाले. आता वाटतं काढते. झाले प्लेन निघालाय ना, कलरही चेंज झाला आहे त्यांचा. त्याला आपण तर बस वाफवलेली बट्टी आहे ती आपण घेतली आणि गार झाल्यानंतर आपण त्याला कट करून घेणार आहोत. बट्टीची साईज लहान मोठी कशी आहे त्याप्रमाणे आपण त्याचे जे कट आहेत ते करायचे आहेत. ही थोडी मोठी होती म्हणून मी त्याचे कट जरा जास्त केले. आणि लहान असले तर बस मग 4 करायचे, म्हणजे एका बट्टीचे 4 कट करायचे, यानुसार केले जातात. आणि अजून एक बट्टेचा प्रकार आहे तो हातानेच गोल राऊंडमध्ये करायचं तेल लावून. आणि आपण म्हणतो ना काडी किंवा गौरी असतात बा, गौरी शेणाच्या गौऱ्या त्या पेटवायच्या. त्याचं आपण म्हणतो राख पाडायची आणि त्यात ते वाफवल्या जातात, शिजवल्या जातात. तर तो पण एक प्रकार आहे. तर बघा तुम्ही सगळ्या पाकळ्या ज्या आहेत त्या मोकळ्या झालेल्या, सगळे लेअर मोकळे झालेले आहेत बट्टीचे. आणि बस मी तुपात या ठिकाणी सगळ्या बट्ट्या ज्या आहेत त्या कट केलेल्या त्या तळून घेते. सगळे एक एक त्याचं जे पदर म्हणतो आपण किंवा एक एक लेअर मोकळी झालेली बट्टीची. आणि खूप नरमही झाल्या होत्या, खूप छान झालेल्या होत्या. जास्त डीप तळून घ्यायच्या. तर या ठिकाणी आपली बट्टीची थाळी तयार आहे. ही आहे तळलेली बट्टी, फोडणीचं वरण, भात आणि ही घोटलेली हिरवी वांग्याची भाजी आणि दुपारचे चणे. तर बस आता उपास सोडायचा टाईम आहे. तर मी चला तुम्ही पण उपास सोडून घ्या, सर्वजण जेवायला. चला तर मी माझं जेवण झालं होतं आणि शेजारी डोहाळे जेवणाचा कार्यक्रम होता. बस मी त्या ठिकाणी पण गेली होती आणि तो करून आल्यानंतर तुम्ही बघू शकता की आमच्या घरी पाहुणे पण आले होते. तर हे माझे सगळे भाचे मंडळी म्हणजे मिस्टरांच्या माम बहिणीचे मुलं होते, तर ते पण आलेले होते. बस त्यांच्याशी आमच्या बराच वेळ गप्पा पण चालू होत्या. तर हा होता माझा सोमवारचा अगदी बिझी डे होता. सोमवार म्हणजे अगदी बिझी डे वाटत होता मला. एकाने एक काम चालूच होतं आणि मला जसं शक्य झालं मी तसं शूट केलं आहे. आणि सगळंच व्हिडिओमध्ये येणं म्हणजे मला तरी पॉसिबल नव्हतं, म्हणून मग
छोटासा व्हिडिओ केलेला आहे. तर आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्कीच कमेंट्स करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे असेच माझे व्हिडिओज बघत राहा. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.